राग आला ना की फोडून टाकीन असं आपण नेहमीच म्हणतो, पण तसं अजिबात करू नका. स्वयंपाकघरात एखादी अशी भाजी प्रेमाने करा की आपला मूड बदलेल. अशीच आहे फोडशीची भाजी आणि त्याचे मी आज तुम्हाला दाखवणार आहे फोडशीचे पराठे. मी शेफ तुषार प्रीती देशमुख आपलं सगळ्यांचं रुचकर मेजवानीच्या आपल्या स्वयंपाकघरात स्वागत करतोय. चला तर मग तयारीला लागूया. फोडून टाकणारी फोडशीचे पराठे असे आपल्याला करायचे तयारी आहे. गॅस ऑन करूया. 2 मोठे चमचे घ्यायचे तेल गरम होतंय तोपर्यंत मंडळी तुम्हाला सांगतो, फोडशीची एक जुडी घेतली आहे आणि ती सगळी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आता मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलं होतं की ही फोडशी असते. अशा प्रकारे हे पांढरे भाग जे असतात ते त्यांचे स्टेम आहे खालती आणि हा आहे गवत. हे अगदी पौष्टिक आहे आणि जे आपल्याला पावसाळ्यामध्ये खाणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे जरूर हे पराठे करून बघा. आता काय करायचं, तेल तापलेलं आहे. कढीपत्त्याची पानं 10-12, लसूण बारीक चिरून घेतलेला आहे 2 चमचे, बारीक चिरलेली मिरची मी साधारण 4 मिरच्या घेतल्यात. थोडंसं आपल्याला परतायचं आहे. साधारण थोडासा लालसर झाला लसूण की लगेच त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, खोबरं घालायचंय. मी 1 छोटी वाटी सुकं खोबरं घेतलंय, ते ह्याच्यामध्ये मिक्स करायचं. 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेत, ते ह्याच्यामध्ये मिक्स करूया. आणि 1 बोल आपण जी फोडशीची भाजी चिरून घेतली आहे स्वच्छ धुवायची आणि मग ती याच्यामध्ये घालायची. कारण फोडशीच्या भाजीला माती भरपूर असते, त्यामुळे ते प्रिकॉशन्स घेणं अत्यंत गरजेचं आहे. मसाला जो तुमच्या घरामध्ये असेल तो, मी मालवणी मसाला घेतलाय 1 छोटा चमचा, हळद अर्धा चमचा, गरम मसाला 1 चमचा, धणा जिरा पावडर 1 चमचा, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर. तर सगळं मिक्स करूया. छान हे परतून झालं की आपल्याला काय करायचंय, ह्याच्यामध्ये भाजणीचं पीठ घालायचंय साधारण 1-2 चमचे. ह्यानी कोरडेपणा पण येतो ह्या भाजीला आणि टेस्टला अप्रतिम पराठा लागतो. त्याच्यामुळे भाजणीचं पीठ जरूर घाला. पुन्हा एकदा ह्याला मिक्स करूया. आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडासा पाण्याचा हपका मारायचा आहे. अगदी थोडासा, जास्त मारायचा नाही आहे. आणि भाजणीचं पीठ पण आपण मुद्दामून घातलं आहे. म्हणजे काय होतं की जेव्हा ह्या सगळ्याला पाणी सुटतं किंवा आपण पाण्यावरती फक्त हपका मारून जेव्हा भाजी शिजवणार आहोत, त्याचा जो ओलसरपणा आहे ना, तो निघून जाण्यासाठी आपण त्याच्यामध्ये हे पीठ वापरलेलं आहे. आणि भाजी शिजणं अत्यंत गरजेचं आहे. पुन्हा एक मिक्स करूया आणि अगदी बारीक गॅसवरती आपल्याला ही भाजी 10 मिनटं शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवूया आणि 10 मिनटं ही भाजी छान शिजू देऊया. आणि आपण जे पीठ ऑलरेडी मी मळून ठेवलंय ते घेऊया आणि पुढची तयारी करूया. दहा मिनटं झाली आहेत. मध्ये मध्ये ही भाजी मी परतत होतो हे लक्षात ठेवा, कारण ती खालती करपणं अत्यंत आपल्याला धोकादायक आहे. गॅस बंद करतो पहिले. त्याचबरोबर मी काय केलं होतं की हे पीठ मळून घेतलंय जे आपल्याला पराठ्याला वापरायचं आहे. हे मी तुम्हाला दाखवतोय. ह्याच्यामध्ये मी कणकेचं पीठ घेतलंय, त्याच्यामध्ये ओवा, जिरं, थोडंसं मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. छानपैकी थोडंसं तेल घालायचं, मळून घ्यायचं आणि असे छोटे छोटे गोळे करून हे रेस्ट करायला ठेवायचे. आता आपण काय करूया, या एका बोलमध्ये ही भाजी जी केली आहे ती थंड करायला आपण काढून घेऊया. छानपैकी हे मिश्रण थंड होऊ देत. तोपर्यंत 5 मिनिटं आपल्याला थांबायचं आहे, कारण हे जे आपण गोळे तयार करून गेलेत तेही आपल्याला रेस्ट करून घ्यायचे. 10 मिनिटं झालेली आहेत. आपण जी भाजी करून घेतली आहे तीही थंड झालेली आहे आणि जे आपण मिश्रण करून घेतलं होतं, मळून घेतलं होतं, तेही सेट झालेलं आहे. तर काय करायचं आहे, त्याच्यामधला 1 गोळा घ्यायचा, थोडासा इथे तेलाचा हात, एक छान वाटी करून घ्यायची. वाटी करून घेतली की ह्याच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण भरायचं आहे. 1 मोठा चमचा मिश्रण. बंद करूया.
छान बंद झाला की आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं जे पीठ आहे, मी गव्हाचंच पीठ घेतलं आहे, हे सगळं पोलपाटावरती थोडंसं शिंपडून घ्यायचं. ह्याच्यामध्ये डिप करूया. एक्सेस जे पीठ आहे ते काढून टाकायचं आणि आता ह्या छानपैकी पराठा लाटायचा आहे. थोडंसं पीठ लाटण्यालाही हलक्या हाताने आपल्याला हे छान पराठे लाटून घ्यायचे. लाटताना एकदा मध्ये लाटून झालं की आपल्याला त्याचे जे एजेस आहेत त्याच्यावरती हलक्या हाताने लाटत जायचं आहे गोल गोल. म्हणजे काय होतं, एजेस अगदी जाड राहत नाहीत. थोडंसं तेल, तुम्ही इथे तूप वापरलं तरी चालेल. पराठा जो आहे तो घ्यायचा. थोडंसं जे पीठ आहे खालती आपण जे पोलपाटाला लावलेलं असतं ते फक्त डस्ट करायचं, म्हणजे निघून जातं एक्सेस पीठ. पुन्हा थोडंसं तेल सोडूया एजेसला आणि वरनं. दोन्ही बाजूनी छान शेकून घेतलेला आहे हा पराठा. फर्स्ट क्लास. थोडासा लालसर रंगावरती होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आता हा आपल्याला छानपैकी प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. काढून घेऊया आणि असेच सगळे फोडशीचे पराठे आपण तयार करून घेऊया. फोडशीचे गरमागरम पराठे तयार आहेत. मंडळी, मिरचीचं लोणचं घरात असेल किंवा कैरीचं लोणचं असेल ताजं ना, त्याच्याबरोबर हे जरूर ट्राय करा. पण खाल्ल्यानंतर आम्हाला कळवायला विसरू नका की ही रेसिपी तुम्हाला आवडली आहे की नाही. पण हे करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, रुचकर मेजवानी हा आपला चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचं आहे आणि त्यावरतीच कमेंट करायची आहे. मी शेफ तुषार प्रीती देशमुख आपल्या सगळ्यांची इथेच रजा घेतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.